नमस्कार, मी मधुराणी. टेस्टी डिलाईट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण घरोघरी बनवली जाणारी आणि महाराष्ट्राची शान असलेली एक रेसिपी पाहणार आहोत. ती म्हणजेच झणझणीत झुणका, मिरचीचा ठेचा आणि मठ्ठा. या सर्व रेसिपीज एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर काही टिप्स सुद्धा देणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज कमेंट करायला आणि टेस्टी डिलाईट बाय मधुराणी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण मिरचीच्या ठेच्यापासून सुरुवात करूया. इथे मी 1/3 कप शेंगदाणे भाजून घेते. हे शेंगदाणे भाजताना स्लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे. शेंगदाणे अर्धवट भाजत आले की त्यावर 2 टीस्पून पाणी शिंपडायचं आणि पुन्हा शेंगदाणे भाजायला घ्यायचे. कधी कधी शेंगदाण्यांना पटकन काळे डाग पडतात आणि आपल्याला वाटतं की शेंगदाणे भाजले गेले, पण तसं नसतं. शेंगदाणे आतून कच्चेच असतात. म्हणूनच ही मेथड केल्याने बाहेरून कुकिंग प्रोसेस थांबते आणि शेंगदाणे आतपर्यंत चांगले भाजले जातात. शेंगदाणे भाजले गेलेत ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये 1 टीस्पून तेल ॲड करून घेऊया. तेल गरम झाल्यावर मी इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. ह्या मिरच्या जास्त तिखट असल्यामुळे मी इथे मिरचीचं प्रमाण थोडं कमी घेतलंय. तुम्ही जर लाईट ग्रीन कलरच्या मिरच्या घेतल्या तर त्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यावं लागेल, कारण त्या कमी तिखट असतात. म्हणजेच मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे मी इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. त्या ॲड करून लसूण आणि मिरच्या डाग पडेपर्यंत चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. त्यानंतर याच्यात 1/2 टीस्पून जिरं ॲड करून परतून घेऊया. थोडीशी कोथिंबीर आणि भाजलेले शेंगदाणे ॲड करून पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यातच चवीपुरतं मीठ घालून हे सगळं साहित्य एका ताटात काढून थंड करायला ठेवूया. आता आपण झणझणीत कोरडा झुणका कसा बनवायचा ते पाहून घेऊया. इथे मी पॅन गरम करून घेतलाय. त्याच्यात 4 टेबलस्पून ऑइल ॲड करूया. कोरडा झुणका बनवण्यासाठी ऑइल थोडं जास्त लागतं. ऑइल गरम झाल्यावर त्याच्यात 1/4 टीस्पून हिंग ॲड करायचं. त्याच्यातच 1 टीस्पून राई ॲड करायची. राई मस्त तडतडली की 1 टीस्पून जिरं ॲड करून घ्यायचं. जिरा आणि राई मस्त फुलली पाहिजे, तेव्हाच फोडणी मस्त खमंग बनते. ह्या स्टेजवर कांदा ॲड करून घेऊया. इथे मी 2 छोटे कांदे बारीक चिरून घेतलेत, ते ॲड करूया. कोरडा झुणका बनवण्यासाठी तेलाचं आणि कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ॲड करायचं, तेव्हाच कोरडा झुणका मस्त चविष्ट आणि खमंग बनतो. कांदा थोड्या वेळ परतून घ्यायचा. नंतर त्याच्यात लसूण ॲड करायचं. इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात ठेचून घेतल्यात, त्या ॲड करूया. आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने ॲड करून हे सगळं पुन्हा परतून घ्यायचं, जोपर्यंत कांद्याचा कलर गुलाबी होत नाही. कांदा आणि लसूण मिक्स करून झाल्यावर ह्या स्टेजवर 1 टीस्पून हळद ॲड करून घ्यायची आणि 1 टेबलस्पून लाल तिखट ॲड करून हे सगळं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि हे सगळं स्लो फ्लेमवर करायचं. तुम्हाला जर अजून जास्त तिखट हवं असेल तर यात तुम्ही हिरवी मिरची सुद्धा ॲड करू शकता. आता त्याच्यात चवीपुरतं मीठ ॲड करूया. सर्व मसाले परतून झाल्यावर इथे मी 1/2 कप बेसन घेतले, ते ॲड करूया. बेसन यूज करताना कधीही बेसन चाळून घ्या, म्हणजेच त्याच्यात जर काही गुठळ्या असतील त्या निघून जातील. आता स्टोवची फ्लेम स्लो करून हे बेसन मिक्स करून एकजीव करून घ्यायचं. आणि बेसन मिक्स करताना तुम्हाला जाणवलं की बेसनात गुठळ्या आहेत तर त्या अशा स्पॅचलाने मोडून घ्यायच्या. बेसन व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता त्याच्यात 2 टेबलस्पून पाणी स्प्रिंकल करायचं. पाणी स्प्रिंकल केल्याने काय होणार, आपण जे बेसन ॲड केलं आहे ना ते शिजण्यास मदत होईल. बेसनचा कच्चेपणा जाण्यासाठी पुन्हा थोडंसं पाणी ॲड करून परतून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून झाल्यावर त्याच्यावर झाकण ठेवून स्टोवची फ्लेम स्लो करून 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची. 5 मिनिटानंतर झाकण काढून बघूया. तुम्ही पाहू शकता किती मस्त मोकळा आणि सुटसुटीत झालाय झुणका. आता काय करायचं, यालाच असंच झाकण न ठेवता
पुन्हा 5 मिनिटं परतवून शिजून घेऊया. पाच ते 6 मिनिटं मी या झुणक्याला मस्त शिजून घेतलंय. आता यात भरपूर कोथिंबीर ॲड करून मिक्स करून घेऊया. झुणका खाण्यासाठी रेडी आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. आता आपण ठेचा बनवून घेऊया. हे सगळे भाजलेले इन्ग्रेडियंट्स थंड झालेत, ते या खलबत्त्यात थोडे थोडे ॲड करून ठेचून घेऊया. तुमच्याकडे लोखंडाचा खलबत्ता असेल तर एकदमच मस्त, त्याच्यातला ठेचा खूप अप्रतिम बनतो. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही हे मिक्सीमध्ये ग्राइंड केलं तरी चालेल. तुम्ही पाहू शकता ठेचा बनवून रेडी आहे. तो एका बाउलमध्ये काढून घेऊया. झणझणीत झुणका आणि ठेचा बनवून रेडी आहे. आता आपण मठ्ठा कसा बनवायचा ते पाहून घेऊया. आधी आपण मठ्ठ्यामध्ये ॲड करण्यासाठी आलं आणि मिरची मिक्सीमध्ये ग्राइंड करून घेऊया. इथे मी 1/2 इंच आलं आणि 1 मिरची घेतली आहे, ती मिक्सीमध्ये ग्राइंड करून घेऊया. हे बघा, हे मिक्सीमध्ये ग्राइंड करून झालंय. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. मठ्ठा बनवण्यासाठी मी इथे 1/2 कप दही घेणार आहे. हे घरी बनवलेलं दही आहे. हे दही एका बाउलमध्ये ॲड करूया आणि त्यात 2 कप पाणी ॲड करून हे मस्त घुसळून घ्यायचं. तुमच्याकडे रवी असेल तर रवीने घुसळून घ्या. आता त्याच्यात चवीपुरतं मीठ ॲड करूया. मी इथे 1 टीस्पून जिरा पावडर घेतली आहे, 1 टीस्पून साखर आणि ग्राइंड केलेलं आलं आणि मिरची ते मी 1 टीस्पून ॲड करते. हे सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर ॲड करून सर्व करूया. तुम्ही पाहू शकता आपला मस्त मठ्ठा बनवून रेडी आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि टेस्टी डिलाईट बाय मधुराणी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.